गणेश चतुर्थीची सुरुवात नक्की कधी झाली हे सांगणं तर कठीण आहे. काही तज्ज्ञ असं म्हणतात की हा सण सतवाहना आणि चालुक्य राज्याच्या वेळी सुरू झाली आणि इतिहासात हे सांगितलं आहे की ही प्रथा छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या काळापासून सुरू आहे आणि त्यात आजही लोक उत्साहाने सहभागी होतात. मुंबई ही जाणली जाते आपल्या गर्दीसाठी आणि आपल्या वेगासाठी. मुंबई या शहराला न झोपणारं शहरही म्हटलं जातं. पाऊस असो वा वारा, सण म्हटलं की प्रत्येक व्यक्ती घराबाहेर पडतेच आणि त्या सणासाठी खरेदी करून त्या त्या वस्तू आणून सण उत्साहाने साजरा करते. आणि ह्याच महानगरीत हा सण एक भव्य उत्सव म्हणून साजरा केला जातो. तुमच्यासारखा मी देखील दरवर्षी उत्सुकतेने वाट पाहत असतो ती या सणाची. कारण माझी खात्री आहे की हा नुसता सण नसून आपल्या महाराष्ट्राची संस्कृती सांगणारा आणि जपणारा सण आहे. आणि माझ्या हिशोबाने आपल्याला जर कुठली संस्कृती जाणून घ्यायची असेल तर ती त्यांच्या उत्सवातून समजू शकतो. आज आपण अशाच काही लोकांना भेटणार आहोत ज्यांची श्रद्धा, कला आणि मेहनत ह्या उत्सवाची रंगत वाढवतात. आणि आज मी अशाच एका व्यक्तीला भेटणार आहे, तेजस, जो माझा मित्रही आहे. एकदम छान. तुम्ही कसे आहात? एकदम मस्त आहे. आणि दरवर्षीप्रमाणे मला वाटतं तुझी सगळी तयारी चालू आहे ना? एकदम जोरात. वा, मला असं वाटतं प्रत्येक कारागिराचं मूर्ती बनवण्यामध्ये एक वेगवेगळं सहयोग असेल ना? बरोबर. हे आपले एक आधारस्तंभ आहेत जे हे कारखान्याचे सगळे पेंटिंग उचलून धरतात. हे मेन काम करतात हे शेडिंगचं. त्यांचं नाव आहे संजय वैद्य. नमस्कार काका. ते स्वतः एक जे स्टुडंट आहेत आणि जवळजवळ 40 ते 45 वर्ष आपल्या कारखान्यामध्ये हे काम करतात. क्या बात आहे. गणपती मूर्ती म्हणलं की सगळ्यात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे डोळे. तर आता हे आपल्याकडे दोन अजून महत्त्वाची माणसं आहेत, ती म्हणजे रघुनाथ पिंगुलकर आणि प्रवीण विश्वासराव. हे दोघंही मूर्तीला डोळे काढतात, म्हणजे त्यांच्यात जीव ओततात असं म्हणता येईल. बाप्पाची मूर्ती म्हटलं ना की आपण पहिल्यांदा बघतो ते बाप्पाचे डोळे. बाप्पाच्या डोळ्यामध्ये बघितल्यावरती चारही बाजूनी खरंच आपल्याकडे बाप्पा बघतोय आणि आपल्याला आशीर्वाद देतो हे जेव्हा जाणवतं तेव्हा ही खरंच कलाकृती जेव्हा हे दादा करतात तेव्हा खूप छान वाटतं. या ना, बसून बोलूया. येस. वाह, मस्त वाटलं सगळं तेजस. आता हे सगळं बघून अनुभवून खूप मजा आली. मला मुळात हा प्रश्न विचारायचा आहे, ही कार्यशाळा तुमची सुरुवात कधी झाली? साधारण 1948 साली माझ्या वडिलांची आत्या आणि तिचे मिस्टर या दोघांनी मिळून ही कार्यशाळा चालू केली. त्यांचं नाव आहे वसंतराव टापसे आणि मिसेस म्हणजे आत्यांचं नाव आहे चंपावती टापसे. तर त्या दोघांनी साधारण 25 मूर्त्या बनवून ही कार्यशाळा चालू केली. नंतर हळूहळू 1972 सालापर्यंत त्या 200 मूर्त्यांपर्यंत झाल्या होते. त्यांचं निधन झालं 1972 साली. मग माझ्या आजोबांनी म्हणजे वडिलांच्या वडिलांनी तिच्या बहिणीला मदत करत करत ही शाळा पुढे नेली आणि मग माझ्या वडिलांनी ही पूर्णपणे हातात घेतली. तोपर्यंत ते सगळं शिकले पण होते, लहानपणापासून आतमध्ये म्हणजे काकांच्या बरोबर राहिलेले आणि सगळं काम शिकून त्यांनी सुरुवात केली शाळा. आणि तीच प्रथा अजूनही चालू आहे. सगळं घरच ह्या कार्यशाळेमध्ये गुंतलेलं असतं. आम्ही तेच म्हणतो की लोकांकडे साधारण 1.5 दिवस, 5 दिवस, 11 दिवस गणपती असतो, पण आमच्याकडे साधारण 2 महिने तरी गणपती असतो. शाडू मातीबद्दल म्हटलं, अगदी पूर्वीपासनं जी परंपरा आलेली आहे आणि आज त्याला जे महत्त्व आहे त्याबद्दल थोडंसं जरा सांगू शकशील का? मूर्ती घडवणं म्हणजे पहिली तर जसं 2 प्रकारच्या माती आपल्याकडे होत्या अवेलेबल सुरुवातीपासून, एक लाल माती आणि एक शाडूची माती, जे पहिल्यापासनं म्हणजे पेशवेकालीन जे चालू आहे तेव्हापासून. पण मूर्ती बनवणं किंवा घडवणं हे
आपल्याला सगळ्यांना ती स्टोरी तर माहितीच असेल. पार्वती आईनी जेव्हा स्वतःचा मळ काढून एक बाळ बनवलं, तो झाला गणपती बाप्पा. तर ते जे घडवली मूर्ती पार्वती आईनी, आणि ते सगळं ह्या दिवशी झालं, म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी झालं. आता ती घडवायला काय पाहिजे तर माती, तर त्या मातीचं महत्त्व तिकडनं झालं. आम्हाला खूप बरं वाटतं की आम्ही ह्या मूर्त्या घडवतो. आपल्याकडे साधारण 6 इंचापासून ते 6 फुटापर्यंत शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. आणि शाडू मातीची 6 फुटाची मूर्ती आमच्याकडे आम्हाला सांगायला फार बरं वाटतं की बरेच वर्ष घडते. म्हणजे आता जे बसवतात ती मूर्ती त्यांच्याकडे 110 वर्ष झाली आणि ते म्हणतात की ॲटलिस्ट आमच्याकडे 70 वर्ष तरी ते घेत आहेत. बापरे, ही मूर्ती तुमच्याकडनं घडणं म्हणजे काय, क्या बात आहे. पण हे सगळं करत असताना तुमच्या पोटापाण्याचं काय? नक्कीच आमच्या पोटापाण्याचा आमचा विचार नसतो त्यावेळेला. कारण एकतर बाप्पाच्या कृपेने आम्हाला काम करत असताना भूक लागत नाही. पोटात जातं काहीतरी तेव्हा वाटतं अरे खरंच भूक लागली होती. पण काहीतरी आपल्या पोटात जात असतं बाप्पाच्या कृपेने. पण जेवणाचा काही टायमिंग नसतो. तुम्ही जर मला परवानगी दिलीच तर मग तुमच्यासाठी थोडंसं काहीतरी बनवतो आणि मग आणतो, तर चालेल का तुला? अरे वा, नक्कीच, खूपच आवडेल आम्हाला आणि आमच्या सगळ्या मुलांना. पटकन तुमच्यासाठी गरमागरम एक पदार्थ बनवून आणतो. खूप छान वाटलं तुमच्याशी ह्या गप्पा मारून आणि बाप्पाबद्दलचं हे सगळं ऐकून. त्यामुळे अशीच अविरत सेवा तुमच्याकडनं सगळ्यांकडनं घडत राहो, हीच बाप्पाचरणी आमच्या सगळ्यांकडनं प्रार्थना. त्यांच्यासाठी जेवण बनवणं माझ्यासाठी खरंच खूप गर्वाची गोष्ट आहे. आनंद ह्याचा की हे कलाकार जे एवढी मेहनत करतात तेही एवढ्या जिद्दीने त्यांच्यासाठी मी हा वरीचा पुलाव बनवत आहे. मंडळी, हा वरीचा पुलाव तर मी बनवलेला आहे, पण मी खूप उत्सुक आहे. याचं कारण आहे, या कार्यशाळेतल्या सगळ्यांना मला हा खाऊ घालायचा आहे. पण खाऊ घातल्यावरती जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे खरे हावभाव कळतील ना, की तो कसा झाला आहे हे दर्शवून दाखवणार आहेत. त्यामुळे मी तर माझा प्रयत्न केला आहे की तो छान झालाच पाहिजे. पण पाहूया ते खाल्ल्यानंतर काय म्हणतायत ते. ह्या सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून माझं मन अगदी समाधानी झालं आहे. आणि हेच हवं असतं एका कलाकाराला सुद्धा, की त्याचं केलेलं काम दुसऱ्यांना आवडावं. आणि म्हणून जेव्हा आपण कोणत्याही गणेशाच्या दर्शनाला जाऊ तेव्हा ह्या मूर्ती घडवणाऱ्याला नक्कीच लक्षात ठेवू. जसे आपण एका टप्प्यावरून दुसऱ्या टप्प्यावर जातो ना, तसंच मी भेटणार आहे अशाच एका व्यक्तीला ज्याच्यामुळे ह्या उत्सवाची रंगत आणखीन वाढते. आणि मी आलो आहे गणेश दादाला भेटायला. तसं पाहायला गेलं तर आपला महाराष्ट्र आणि ह्या महाराष्ट्राची जुनी जी संस्कृती आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जे आता हा गणेश उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. संगीताचं खूप त्याला महत्त्व आहे, ढोल ताशांचं खूप महत्त्व आहे. पहिला ढोल आमचा लाकडाचा असायचा, ते लाकडाचं ओंडका असायचं आणि त्याला चामड्याची पानं असायची. तर ते कमरेवर बांधून वाजवणं खूप जड व्हायचं. तर आता त्याच्यामध्ये थोडा सुधारणा करून आता लोखंडी पिंप आलेत आणि हे चामड्याची पानं आहेत. हे चामड्याच्या पाण्याने आम्ही हे ढोल पथक वाजवतो. जवळपास या एका ढोलाचं वजन 10 ते 15 किलो आहे. हे 10 ते 15 किलो वजन कमरेवरती पेलून ही मुलं 5-5, 6-6 तास मिरवणुका वाजवतात आणि खूप जल्लोष करतात. गणपतीमध्ये धिंगाणा घालतात अक्षरशः. आपली जुनी संस्कृती चालत आलेली आहे की ती संस्कृती आपल्याला पुढे टिकवायची आहे. जर आपण टिकवली तर आपल्या पुढच्या पिढीला माहीत होईल की बाबा आपले जुने पूर्वज काहीतरी करत होते. आमच्याकडे आपण असं म्हणतो की जेव्हा आम्ही जेवण बनवतो तेव्हा त्याच्यात मसाले टाकतो, पण जर मी मीठच टाकलं नाही तर ते जेवण बेचव होईल. तसंच आहे की आपले हे सण जे आहेत ना, त्या सणांना जर गाणं किंवा ढोल ताशा हे जर ह्याची साथ मिळाली नाही तर हे सण खरंच आपल्याला म्हणजे साजरं होणं ह्याच्यात थोडीशी कुठेतरी कमतरता जाणवते.
पण मला तुमच्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला ह्या सगळ्या वाद्यांची आवड कधी निर्माण झाली? दादा तसं पाहायला गेलं तर याची आवड आम्हाला एकदम लहान असल्यापासूनच आहे. कारण की ते आमच्या रक्तातच आहे, महाराष्ट्राच्या रक्तातच, आणि महाराष्ट्रातल्या मुलांच्या रक्तातच वादन आणि शस्त्रकला जी आहे ती आपल्या अंगावर काटा येतो अक्षरशः. बाहेर जर कुठं वाजत असेल, आता आम्ही लहानपणी पाहायचो बाहेर ढोल वाजतोय तर इथं अंगात असं वाटतं आपण नाचू का काय. सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही चालू केलं त्यावेळेस आमच्याकडं 10-15 ढोल होते आणि थोडेसे ताशे होते, त्याच्यावर आम्ही 5-10 पोरं प्रॅक्टिस करायचो. पण आता ते 10-15 मुलं आणि ती प्रॅक्टिस ती करता करता आज 12 वर्ष झाली आम्हाला, एवढं मोठं झाले ते आता आमच्याकडे 100 ढोल आहेत, 20-40 तास आहेत आमच्याकडे. आता आम्ही 10-10 तास मिरवणुका वाजवतो. तुम्ही तासनतास हे सगळी प्रॅक्टिस करता, पण ह्या सगळ्यामध्ये मला एक प्रश्न पडतो की तुमच्या जेवणाचं काय? तुम्ही कसं हे सगळं मॅनेज करता? तुम्हाला भूक वगैरे काही लागत नाही का हो? मिरवणूक वाजत असताना आम्हाला तहान भूक ही काहीच लागत नाही. सगळा गणपती बाप्पा समोर असतो. ढोल वाजवणे हीच आमची भूक, ताशा वाजवणे हीच आमची ताण. मग त्यामुळं आम्ही 4-5 तास काय भुकेचा आमचा विषय नव्हता. ज्यावेळेस हे वादन थांबतं त्यावेळेस सगळ्यांना बोलतो बघ उंदीर मामा आता कुठेतरी ओरडायला लागलाय, आणि त्या उंदीर मामा ओरडायला लागला की मग नंतर जेवणाचा विषय येतो. त्या मिरवणुकीत आणि या प्रॅक्टिसमध्ये जेवणाचा विषय कुठंच येत नाही. तुम्ही जरी असं म्हटलात ना तरी मी हे विसरलो नाही. याचं कारण असं आहे ना, मस्तपैकी प्रॅक्टिस करताना 2-3 तास तुम्हाला मस्तपैकी ताकद राहील अशी गोष्ट मी तुमच्यासाठी खास करून आणलेली आहे. ती घेऊन येतो आणि तुम्हाला सगळ्यांना मस्त खाऊ घालतो. माझी इच्छा होती त्यांच्यासाठी काहीतरी खास बनवावं ज्याने त्यांना ऊर्जा मिळेल, आणि म्हणून मी बनवली आहे पंचखाद्याची बर्फी. मला माहीत आहे किती मेहनत करतात ही लोक, आणि ती मेहनत त्यांच्यासाठी नसून तर हा सण उत्साहाने साजरा व्हावा म्हणून आहे. हे लोक खरं तर गणेश चतुर्थीचे आधारस्तंभ आहेत, आणि मी आज खूप खुश आहे की मीही ह्या कलाकारांच्या माध्यमातून ह्या उत्सवात सहभागी झालो. तुमच्या सगळ्यांसाठी गणेश उत्सव म्हणजे काय? एका शब्दामध्ये सात्विक आनंद, आनंदाचा क्षण. आवडतं मला हे खेळ. आनंदी वातावरण, उत्साह आणि जल्लोष, आनंद, परंपरा, सर्वस्व आमच्या आनंदाचा क्षण आहे. ढोलपथकाचा राडा. आता तर फक्त सुरुवात आहे, आणि मी नेणार आहे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी आणि सांगणार आहे बऱ्याच गोष्टी. तर भेटूया पुढच्या भागात आणि एकत्र साजरा करूया गणेश उत्सव.